जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल म्हणजेच पीडी क्रिएशनमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे, तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका। चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल आपण डेली आणत असतो। तर बघा भावांनो, आजचा व्हिडिओ जो आहे एकदम खतरनाक झालेला आहे। खतरनाक व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे, सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये विदाऊट पासवर्ड मिळून जाईल। लगेच जावा, डाउनलोड करून घ्या, किंवा तुम्हाला मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनललाही मिळून जाईल। तर भावांनो, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला इंस्टाग्रामला मेसेज करा, इंस्टाग्रामची आय डी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली। तर आजचा आपण प्रिव्ह्यू बघून घेऊया। Can you remember any of the rap that you did? My money don't jiggle jiggle, it rolls. I like to see you wiggle wiggle, for sure. Make you wanna dribble dribble. You know, riding in my Kia, you really have to see it. 6 feet 2 in a compact, no slack. तर भावांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशन सिम्पली तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल। टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर भावांनो, तुम्हाला काय करायचे आहे बघा, आपल्या डिस्क्रिप्शनमधून एक प्रोजेक्ट डाउनलोड करून घ्यायचे आहे। अशा प्रकारचा प्रोजेक्ट आहे बघा। तर तो प्रोजेक्ट आपल्याला अशा प्रकारे अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून असा ओपन करून घ्यायचा आहे। तर पाहू शकतो तुम्ही, इथे इमेजेसचे ग्रुप दिलेले आहेत, सॉन्ग दिले, आणि लास्टला शेक इफेक्ट दिलेले आहेत। तर लास्टला हे जे आहेत ते शेक इफेक्ट आहेत। सुरुवातीला याचे व्हिडिओच्या आपल्याला पाहू शकता एक नंबर अशी इफेक्ट आपण दिलेले आहेत। सुरुवातीला व्हिडिओच्या येऊन आपल्याला मीडियामध्ये जायचं आहे, आणि तर आपल्याला काय करायचे आहे बघा, अशा प्रकारे आपण तुम्हाला जे काही फोटो दिलेले आहेत, बॉर्डर दिलेले आहे, तर सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। लगेच डाउनलोड करून घ्या। तर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, हे जे 3 इमेजेस दिसत आहेत, 3 लेअर दिसत आहेत, त्यावरती क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुम्हाला कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे। त्याचप्रकारे आपल्याला जे राहिलेले 2 लेयर्स आहेत, त्याही लेयर्सला आपल्याला तोच फोटो सिलेक्ट करून अशा प्रकारे कलर अँड फिल्ममध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन चेंज करून घ्यायचे। तर अशा प्रकारे चेंज केल्यानंतर पाहू शकता तुमचा जे फोटो असतील तर तो फोटो बदलले असतील। तर एवढं झाल्यानंतर सिम्पली आपल्याला काय करायचे आहे, पहिल्या बीटपाशी यायचे 3.1 पाशी, आणि तिथून पुढे आपल्याला सर्व तुमचे जे लेयर्स असतील म्हणजेच फोटोज असतील, तर ते फोटो आपल्याला सिक्वेन्सनुसार 2 बीट्समध्ये असे लावून घ्यायचे आहेत। तर मी कसे लावत आहे ते तुम्ही पाहू शकता। फोटो ॲड करून वरील जे आपण व्हिडिओ चालू करतो त्या पुढील ॲरोचा उपयोग करून पुढील बीटपाशी येऊन आपण फोटो कशा प्रकारे कट करत आहे बघा, या ऑप्शनवरती क्लिक करून। तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला सर्व काय आहे ते समजेल। तर भावांनो, मी पटपट फोटो ॲड करून घेतो। तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की आजचा व्हिडिओ कसा झाला होता। तर बघा भावांनो, अशाच प्रकारे आपल्याला सर्व जे इमेजेस आहेत ते इमेजेस सिक्वेन्सनुसार लावून घ्यायचे आहेत। तर आपले जे इमेजेस आहेत ते सिक्वेन्सनुसार लावून झालेले आहेत। राहिलेले 2 इमेजेस लावून घेऊया। तर इमेजेस आपल्याला 15.1 पर्यंत घ्यायचे आहेत। पुढे आपल्याला इमेजेस घ्यायचे नाहीत, त्यातील आपल्याला शेक इफेक्टमधील पहिल्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून पुढे यायचं आहे, आणि 3.5 पासून आपल्याला एक इमेजमध्ये सोडून पुढील इमेजेसला अशा प्रकारे एकमध्ये इमेज सोडून सर्व इमेजेसला इफेक्ट देत जायचं आहे। म्हणजे बघा, एक इमेज पुढे सोडायची आहे आणि पुढील इमेजला आपल्याला द्यायचं आहे। तर सिक्वेन्स आपला असा आहे की एकाड इमेजेसला इफेक्ट द्यायचा आहे। तर अशा प्रकारे आपण एकाड इमेजेसला इफेक्ट देऊन टाकू। तर सिम्पली आपण पाहू शकता तुम्ही, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लगेच जॉईन करून घ्या। तर अशा प्रकारे आपण इमेजेसला इफेक्ट दिलेला आहे। त्यानंतर पुढील इमेजवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे, आणि तोच कॉपी केलेला इफेक्ट जो आहे तो राहिलेल्या सर्व इमेजेसला पेस्ट करायचा आहे। तर बघा, 2 नंबरच्या इमेजपासून पुढे आपल्याला सिक्वेन्समध्ये जायचं आहे, आणि अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम ट्रेंडिंग आहे, आणि अशाच प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ आपण आणत असतो। तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आणि सबस्क्राईबच्या पुढील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचे सर्वात आधी नोटिफिकेशन येईल। तर बघा भावांनो, अशा प्रकारे आपण जे
सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करत निघालेलो आहोत. तर आपले इमेजेसला इफेक्ट पेस्ट झालेलं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, मीडियामध्ये जायचे आणि तुम्हाला काय करायचे आहे, मी तुम्हाला एक अशा प्रकारे बघा PNG दिली आहे बॉर्डरची, ती ॲड करायची आणि ते आपल्याला शेवटी व्हिडिओचे येऊन म्हणजेच बघा 15.1 पाशी येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून खेचून घ्यायचे. तर पूर्ण व्हिडिओवरती बॉर्डर लागून जाईल. तेवढं झाल्यानंतर आपल्याला बघा लास्टचे इमेजेस जे आहेत ते इमेजेस डिलीट करून घ्यायचे आहेत. इमेजेस डिलीट केल्यानंतर फक्त तुमची व्हिडिओची लेअर राहील. तेवढं झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या पूर्ण सुरुवातीला यायचे, मीडियामध्ये जायचे. तुमचा जो काही इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घ्यायचे. तर मी माझा लोगो जे आहे तो ॲड करून घेतो आणि तो लोगो 2 बोटाच्या साह्याने छोटा करून आपल्याला करेक्ट असा मधोमध लावायचे आणि पुढील बीटपाशी येऊन खेचायचा आहे. तर एवढा आपल्याला लोगो ठेवायचा आहे आणि तो लोगो आपल्याला असा खाली खेचून पूर्णपणे खाली खेचायचा आहे बघा. तर ह्या ज्या सुरुवातीचे 3 लेयर्स होते त्यातील 1 नंबर 2 नंबर 2 लेयर्स सोडून मध्ये आपल्याला हा लोगो टाकायचा आहे. तर पाहू शकता लोगो जे आहे तो त्या लेयर्सच्या आपल्या मागे जाईल. तर एवढं झाल्यानंतर 3.1 पाशी येऊन तुम्ही यूट्यूबचा लोगो ॲड करायचा आहे किंवा तुम्ही कोणताही लोगो ॲड करू शकता. तर तो लोगो छोटा करून असा वरती सेट करायचा आहे. वरती लोगो सेट झाल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी येऊन अशा प्रकारे व्हिडिओ सेट करायचे. व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्या मित्रांनो. व्हिडिओ इम्पोर्ट 100% होईल. काही प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्रामला मेसेज करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. Can you remember any of the rap that you did? My money don't jiggle jiggle, it folds. I like to see you wiggle wiggle, for sure. Make you wanna dribble dribble. You know, riding in my Kia, you really have to see it. 6'2" in a compact.